कुठे चाललात कुठे? आम्ही चाललो मच्छी मार्केटला. रस्ता करायचा धंदे नुसतं माल आणा तर 300 रुपये ठरव असं वाटत आहे. अजून करू तळ चांगले असे करा. हां या घरी या आमच्या. इथे शेफ बनवतात आहेत मच्छी. टाक टाक. आली का? नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते सर्वांना, कशा आहात तुम्ही? आज आम्ही परत आमच्या सबस्क्रायबरांच्या घरी आलोय. आज त्यांनाच पहिलं विचारूया, पहिलं त्यांचं नाव विचारूया, परत आम्हाला तुमचं नाव सांगा. माझं नाव नेहा शिगवण आहे. आज तुम्ही आम्हाला काय बनवून दाखवताय? मालवणी आमची बांगडा कढी आणि हलवा मच्छी फ्राय. ही माझी मोठी मुलगी. नमस्ते कर बेटा. तिने काय साफ नाही करून दिलाय बघितलं, अशीच ठेवलाय. मच्छीला सगळं मीठ लावायचंय. नाही बोंबील नाही, बांगडे आणलेत ना. हा कुठला आहे? लेपी मच्छी आहे. लेपी बांगडे. बांगड्याला आपल्याला सारात टाकायचं आहे, तर आपल्याला छोटेच करायला पाहिजे. मीठ लागायला पाहिजे ना बांगड्याला. बांगडे एखादी पटकन मानच काढून टाकला तिने. किती बांगडे दिल्या तिने? 4. हे आता मी आपल्या मच्छी कढीसाठी खोबरं घेतलंय, थोडा कांदा घेतलाय, ही कोथिंबीर घेतली आहे, ही लसूण आहे. आता काही लोक सर्व मच्छीमध्ये मिरची वाटतात. ही मिरचीचाच प्रकार आहे, पण फक्त मी बारीक करून ठेवलेला आहे. कारण ती मिरची आणा, त्याला तोडा, त्याला भिजत घाला, खूप टाइम वेस्ट होते. म्हणून ते मी शॉर्टकटनी मिरची आणून पावडर बनवून ठेवलेली आहे. ही आपली बेडकी शंकेश्वरी मिरची आहे. यातला आता मी त्या 2 चमचा मसाला घेते मच्छी कढीसाठी. आपल्या गाण्याशिवाय माझं कायच काम होत नाही. एक टाइम खायला नसलं तर चालेल, पण ती गाणी तिथे चालू पाहिजे. मिक्सर पण छान आहे. यांचं घर पण एकदम मस्त आहे. मस्त आहे. सर्व टाकलंय ना ते आपण घेतलं होतं ते. हो. आता त्यात आपण पाणी घालूया. मी आता बुदलीने तेल टाकते. काय म्हणता तुम्ही याला? बुदली. ही बुदली आहे तुमची? हा, ही बुदली आमची. याला बुदली म्हणतो आम्ही. आता याच्यामध्ये मी लसूण टाकायचो ना. हा नको. किती आपले लसूण आहे ते? 4 पाकळ्या लसूण आहे. ते बारीक चेचून आपण तेलात टाकायचं आहे. जरा लाल झालं की नंतर मग कांदा टाकायचा आहे. कांदा किती तुम्ही थोडासा घेतला? हा, थोडासा कांदा घेतलाय. बारीक छोटा कांदा घेतलाय. आपला कांदा. हा थोडा कांदा टाकते. कांद्याने जरा कढीला जरा चव जरा बरी येते. तोंडात कांदा आला ना तर छान वाटते. कोथिंबीर तर नेहमी वरण टाकतच असतो कशामध्ये, डाळीमध्ये, भाजीमध्ये. पण अशा फोडणीमध्ये जर टाकली ना जरा, त्याचा जो तर जो आवाज येतो ना, त्यानंतर खाताना जर तोंडाला येते ना, तेव्हा बरं वाटते ते. मच्छीच्या कालवणामध्ये नवीन अजून काही बघायला भेटलं तर त्यांनी फोडणीला कांदा टाकलाय लसूण मध्ये आणि कोथिंबीर टाकली नवीन ते. हा. तुमच्यासाठी एक कॉमेंट होती की तुमची हॉबी काय, छंद काय, असं तुम्हाला काय आवडतं असं विचारलं. पिक्चर बघायला खूप आवडतात आणि चांगलं खायला खूप आवडते. तुमच्या मुलीला विचारू काय आवडतं तुम्हाला? हो, विचारा ना. काय आवडतं मम्मीला? मम्मीला अगोदर तर गरबा खेळायला खूप आवडतो. अच्छा. प्राइस पण खूप जिंकायचे गरबामध्ये? हा.
आता आता तर नाही जात खेळायला, अगोदर खूप जायचे आणि जेवण खूप चांगलं बनवते. हा काय पण काम करताना, कुठलं पण काम, सकाळी जशी मी उठते ना, जशी हातोहात उठणार कामाला लागायच्या आधी मी माझी गाणी चालू करते. गाणी चालू केल्याशिवाय मला कुठलंच काय काम माझे होत नाही. खरं नाचते मम्मी गाणं काय? हलवत असते. मग गाणं लाव. शरीर माझं आपोआप हलत असते. खरं लाव गाणं. ते काम चालू असतं. बघूया जरा तुमचा किचन डान्स. गाणं लावला पाहिजे तर डान्स आपले ना. म्हणजे शरीर हलतो आपोआप. इथे आपण पाणी टाकलेलं ना. हा हा त्याच्यात आपण हळद हा टाकली. थोडीशी हळद टाकली आहे. हे आमचे कोकम, आमचे मालवणचे कोकम. हा अशी तुम्ही मच्छी का नाही खात? नाही पहिल्यापासून नाही खाल्लेली. अय्या कधी खालीच ना तुम्ही नाही मच्छी? नाही. अय्या किती छान मच्छी लागते. हा. मच्छी खायला पाहिजे. तब्येतीसाठी तेच किती ना, चांगलं असते. आपली बापरे, मच्छी मोठी हॉबी आहे आपल्या लोकांची. हॉबी. कडे चाललंय रस्याला. सांग ना ढवऱ्याला काय घ्यायला गरज नाही. ते आपण याच्यात डोके. म्हणून मच्छी उडाली. एवढी जिवंत आहे मच्छी. ह्याच्यात आपला मीठ आता रस्यात टाकून झालेला आहे. आता इथे आपला रस्सा बनतोय आणि आता मी हलवा मच्छी आपली फ्राय करायला घेते. ह्याच्यामध्ये मी आता थोडासा अद्रक लसूणची पेस्ट टाकते, अर्धा चमचा, आणि थोडी धना पावडर टाकते. ह्याच्यात मीठ पहिलं मी लावून ठेवलंच आहे थोडंसं. हे तांदळाचं पीठ घेते मी थोडंसं. हे थोडा बारीक रवा आहे आपलं, ते टाकते मी याच्यामध्ये. ही आपलं लाल मसाला पावडर आहे घरात बनवलेली, ते त्यात घेते. थोडी हळद घेते. हे आता मिक्स करायचं आहे आपल्याला. जरासं मच्छीला आता जरासं वरनं कोकणाचं रस टाकते. आज हे मला आपलं कोकमाचा रस आपलं लावतो ना. हा, हे लावल्याने ना मच्छी खूप छान चवदार अगदी चविष्ट लागते. कोकमाचं पाणी लावायला लागते. आपली मालवणसाठी माणसं हे लावतातच. कोकमच लागतात. कोकम लावतात. कोकमाचा रस, त्याची बाटली वगैरे आपण आणूनच ठेवतो already. त्याचा जरासा रसा जरी टाकला ना ते छान. आता आपला रसा झालेला आहे. मी आता हे गॅस बंद करते. त्याच्यात आपल्याला जशी कोथिंबीर टाकायची आहे वरून, ती टाकून ठेवते. वरनं जास्त बोलू नको. एका बाजूने साठला असं कर ना. चिटकलंय का? नाही ना. तुला मम्मीच्या हातचे कोणते डिशेस आवडतात? हे काय? आणि पाणीपुरी, डोसा खूप छान बनवते. नूडल्स. आपलं मच्छी फ्राय झालेली आहे. तुला गॅस ती मच्छी काढून टाक. एका डिशमध्ये असं एक डिश काढ आणि दुसरी मच्छी मसाल्यामध्ये डुबवते तेलामध्ये टाकते. तर इथे आपली भाकरी ना. हो भाकरी चालेल. इकडे आपली भाकरी, आपली मच्छी आणि आपली मच्छी थाली ना. हो, ही मच्छी कढी आहे आपली. दाखवा. ये वर ये, असं चांगली वर मस्त फुगली आहे. ये वरती ये. हे वरती. अजून जाईल का वरती? येते माझी माझी भाजी भाकरी मला पाहिजेलच. माझी भाकरी फुगायलाच पाहिजे. घरकण नुसतं करंड्यासारखी. चपाती काय भाकरी काय तर बरं वाटते. नाही तर माझे मन नाही मग ते भाकरी वेगळं हे करायचं. नाही फुगली तर हा मग दम देणार. चला आपलं झालं. आता आपलं एकदम मच्छी भाकरी, मच्छी फ्राय, कालवण सगळं झालेलं आहे. ताट बघ एकदम मस्त सजवलं त्यांनी. इथे आता जेवायला वाढतात आहे, ताट भरत आहे. त्याच्यामध्ये पहिलं तांदळाची भाकरी आणि हे बांगड्याचं रस्सा. रस्सा. बांगड्याचा बांगडा रस्सा. कढी. सुगंध बघ त्याचा किती मस्त येतो. बांगडा कढी ना. बांगडा कढी. म्हणून ती मगाशी बोलत होती मी घरी जाते म्हणून. ही मी बांगडा कढी केली आहे आणि हलवा मच्छी फ्राय केली आहे. तांदळाची भाकरी
भात. माझ्या मम्मीनी फिश थाली बनवली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. हळू जा, हळू उतर बेटा.